आज आपण बनवणार आहोत खेकडा मसाला. प्रथम एका पातेल्यामध्ये तेल टाकून त्यामध्ये कांदा टाकून घेतला आहे. कांदा थोडा गुलाबी रंग आल्यावर त्यावर टाकून घेऊया टोमॅटो. तर टोमॅटो घालून चांगलं परतून घेऊया. जेव्हा हे दोन्ही चांगले शिजले, आता आपण त्यावर मालवणी मसाला टाकायचा आहे. आणि तो मसाला टाकला की त्यावर आपण टाकून घ्यायचे आहेत खेकडे. खेकडे हे आधीच धुवून स्वच्छ साफ करून त्याला थोडं मीठ लावून घेतलेलं आहे आणि ते आपण आता त्यावर टाकणार आहोत. आता ह्या खेकड्यांबरोबर जे छोटे बारीक डेंगे असतात त्याचं पण मिक्सरला लावून पाणी काढून घ्यायचं आहे आणि ते देखील गाळून त्यामध्ये ओतायचं आहे. चांगले खेकडे शिजत आले आहेत, चांगली वाफ येत आहे. ती वाफ आल्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत मालवणी वाटप, जे मी तुम्हाला आधीच या चॅनलवर दाखवलं आहे. त्याची लिंकही खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. वाटप घालून चांगलं ढवळून घ्यायचं. गरज लागल्यास मीठ टाकायचं, नाहीतर आपण ते आधी खेकड्यांना लावून घेतलं आहे. वरती कोथिंबीर घालायची आहे आणि झाला आपला खेकडा मसाला तयार.